हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या डाळीचे वडे। त्यासाठी तर मी पावशर हरभऱ्याची डाळ 3 तासापूर्वी भिजवून घेतलेली आहे पाण्यामध्ये। हे पहा, छान भिजलेली आहे। आणि वडे बनवण्यासाठी साहित्य घेतले इथं 4 मोठे कांदे बारीक चिरलेले, थोडीशी कोथिंबीर, 2 कढीपत्त्याच्या दांड्या घेतल्यात, त्याचा कढीपत्ता काढून बारीक चिरून घेतलेला आहे। हिरवी मिरची घेतली आहे 8 ते 10, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या। आणि ही मिरची मी घेतली आहे वड्यांसोबत तळण्यासाठी, मध्ये ह्याला चीर दिलेली आहे। हे पहा, अशा प्रकारे कढीपत्त्याचे दांडे आहेत, त्याचे पानं काढून मी चिरून घेतलेले आहे। असे 2 दांडे घेतलेले आहेत। तर मग सगळ्यात आधी आपण ही डाळ वाटून घ्यायची ओबडधोबड, पण ह्याच्यात आपण जरा सुद्धा पाणी घालायचं नाहीये। बिना पाण्याचं हे आपल्याला वाटायचं आहे। पाणी टाकलं तर खूप पातळ होतं आणि वडे येत नाहीत नीट, त्यामुळे ओबडधोबड वाटायचं नाही पाणी टाकता। हे पहा, मी हे मिश्रण न पाणी टाकता जाडसर वाटून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता, अजिबात पाणी टाकलेलं नाहीये, त्यामुळे हे कोरडे। थोडी थोडी डाळ राहिली आहे, ह्याच्यात थोडी थोडी डाळ राहून द्यायची आहे, म्हणजे जास्त पण पेस्ट करायची नाही। म्हणजे काय होतं ना, ती अशी दिसायला पण छान दिसते आणि दाताखाली खूप छान लागते। त्यामुळे हे मी न पाणी टाकता, तुम्ही बघू शकता मिश्रण किती कोरडं आहे। हे न पाणी टाकता वाटून घेतलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये कांदा, हिरवी मिरची सगळं ॲड करूया। हे पहा, इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे वड्यांसाठी। आणि ही आपली हरभऱ्याची डाळ वाटलेली, त्याच्यामध्ये आपण आता ॲड करणार आहे साहित्य। सगळ्यात आधी हिरवी मिरची, तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार ॲड करा। कांदा, आता थोडीशी आपण ह्याच्यात कोथिंबीर ॲड करायची आहे आणि कढीपत्ता जो आपण चिरला होता तो संपूर्ण ॲड करायचा आहे। ह्याच्यामध्ये आपण चिमूटभर खायचा सोडा पण ॲड करायचा आहे, जो मी आधीच ॲड केलेला आहे। 1 चिमूटभर सोडा आपण ह्याच्यात ॲड करायचा आहे। आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे। पहिले आता या मिश्रणात आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि मिक्स करूया। ह्याच्यात तुम्हाला मिरची पावडर, चिली फ्लेक्स किंवा काहीही तुमच्या आवडीनुसार, धनेपूड, जिरेपूड काहीही टाकायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता। पण बेसिक डाळ वड्यांमध्ये फक्त हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीरच जाते। हे पहा, आता असं आपण मिक्सचर बनवून घेतलेलं, तर मी तुम्हाला दाखवते की वडे कसे बनवायचे आहे। एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि जेव्हा तुम्ही तळणार असेल ना, तेव्हाच साहित्य ॲड करायचं आहे, कांदा वगैरे, नाही तर पाणी सुटून हे मिश्रण पातळ होऊ शकतं। त्यामुळे तळायच्या आधीच ह्याच्यात कांदा ॲड करायचा। हे पहा, असे छोटे छोटेसे, हे पहा, असे वडे करून घ्यायचे आहेत आणि मग आपण ते डीप फ्राय करणार आहे। मीडियम तेलामध्ये डीप फ्राय करायचे, खूप तापलेलं किंवा खूप कोमटगार असं तेल वापरायचं नाहीये। आता मी हे वडे करून तुम्हाला दाखवते। हे पहा, इथे मी तेल ठेवलेलं आहे तापत। मी थोडंसं पीठ टाकून चेक केलंय की तेल तापलंय की नाही। तेल परफेक्ट तापलेलं आहे। सगळ्यात आपण आधी मिरच्या टाकणार आहे तेलामध्ये। हे पहा, मिरच्या छान तळून झालेल्या आहेत आपल्या। हे पहा, बघू शकता तुम्ही, छानपैकी आता मिरच्या तळून झालेल्या आहेत। लगेचच ह्या मिरच्या एका प्लेटवर काढायच्या आहेत आपल्याला आणि आपण ह्याच्यावरती लगेचच मीठ
हे पहा, आता ही मिरची तळलेली आहे ना, ह्याच्यावर आपण लगेचच असं मीठ टाकायचं आहे आणि हाताने मिक्स करायचं. म्हणजे काय होतं, लगेचच मीठ मिरचीमध्ये मुरतं. मग तुम्ही ही भजीसोबत मिरची खाऊ शकता, वड्यांसोबत, भजीसोबत. आता मी या मीडियम तापलेल्या तेलामध्ये वडे सोडणार आहे, एक एक करून, जे आपण थापून ठेवले होते. आता वडे आपण सोडलेले आहेत. एकदम अलगद हाताने आपण असं हळूवारपणे ह्याला मिक्स करायचं आहे. म्हणजे समजा जर चिकटले असतील वडे तर ते निघले जातील. हे पहा, बघू शकता तुम्ही, सगळे वडे जे आहेत ते वेगळे वेगळे झालेले आहेत. टाकताना असं वाटतं की हे चिकटले, पण तसं होत नाही. आणि लक्षात ठेवा, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे वडे तळायचेत, नाहीतर हे वरून तळले जातील आणि आतमधून कच्चे राहतील. त्यामुळे छान असे खरपूस, छान असे हे क्रिस्पी लागतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच तुम्ही तळा. हे पहा, असे थोडेसे तळले गेले की पलटून घ्यायचे आहेत आपल्याला. नेहमी गोल्डन ब्राऊन करून घेते. साधारणतः 4-5 मिनटं लागतात ह्याला व्यवस्थित एका बाजूनी तळायला, 3 ते 4 मिनटं. हे पहा, 2 ते 3 मिनटं झालेत. तर आता आपण हे वडे थोडेसे पलटून घेऊया. एका बाजूनी झाले की ह्याला पलटून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायला, मीडियम फ्लेमवरतीच तळा, नाही ते वडे कुरकुरीत होणार नाहीत. पहा, आता बुडबुडे पण कमी झालेले आहेत. आपले वडे छान असे ब्राऊन कलरचे झालेले आहेत, बऱ्यापैकी तळत आलेले आहेत. अजून 1-1.5 मिनिट फक्त आपण ह्यांना तळूयात. हे पहा, कलर बघा किती छान आलेला आहे वड्यांना. आणि ही डाळ बघा वरती किती छान दिसते, सुरेख एकदम. आता आपण हे अजून 1-1.5 मिनिटं तळून मग मी तुम्हाला हे दाखवते. हे पहा, आता आपले वडे ना बऱ्यापैकी छान असे व्यवस्थित तळून झालेले आहेत. मस्त यांना गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे इथे मी टिश्यू पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर आपण हे वडे काढून घेऊया. हे पहा, बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतात आपले वडे. पण अजून वडे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया तेलामध्ये. आता आपण हे टाकलेले वडे तळून घेऊया. काळजी करू नका, हे एकमेकांना चिकटत नाहीत, कारण हे भजीच्या पिठाचे नाही आहेत, तर डाळीचे. त्यामुळे अजिबात काळजी करायची गरज नाही. तुम्हाला असं वाटेल अरे हे गोळा झालेत, असं होत नाही, लगेच सुटतात. हे पहा, ह्यांना वेगळं करायची गरज नाही पडली. आता आपण हे वडे सगळे असे तळून घेऊया, मग मी तुम्हाला याची प्लेटिंग करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपले गरमागरम असे डाळ वडे तयार आहेत. तळलेली मिरची. तुम्हाला माहिती आहे आपले हे वडे किती कुरकुरीत झालेत, मी तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही,
किती छान झालेले आहे. तर हे छान टेस्टी वडे तुम्ही देखील बनवा आणि या पावसाळ्यात नक्की एन्जॉय करा. कुरकुरीत असे डाळ वडे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.